बंधूंनो, मी कुमारी मनीषा शिवाजी माळी मी एका शेतकऱ्याची मुलगी आहे। माझ्या गावाचे नाव आहे पोकळे। आमच्या पप्पांनी या शेतामध्ये हरभऱ्याची लागवड केली आहे आणि ज्यावेळी आमच्या पप्पांनी शेतामध्ये हरभरा पेरला त्यावेळी तुटळ असा हरभरा उगवून आला। सर्वजण म्हणत होते, हे हरभरा मोड दुसरं काहीतरी पीक घे, तुला यातून काही उत्पादन जास्त मिळणार नाही असे पप्पांना सर्वजण सूचित करत होते। पण आमच्या पप्पांनी नेटसर्प कंपनीचे स्टेम्प्रेच, बायोफिट, बायो99 अशा प्रकारे ही औषधं वापरली। त्यामुळे हरभऱ्याला घाटे आणि फुलोरा असा खूप छान येत आहे। हे पाहू शकता तुम्ही, हा हरभरा असा रानभर पसरलेला आहे। ह्या प्रकारे अशी घाटे वगैरे खूप छान येत आहे। फुटवा सुद्धा खूप असा छान पडलेला आहे। घाटे सुद्धा खूप छान येत आहेत। त्यामुळे आम्हाला खूप आनंद होत आहे की असं कधीसुद्धा हरभऱ्याचे पीक असं कधीसुद्धा आले नव्हते। रानभर असा हरभरा पसरलेला आहे। आणि या नेटसर्प कंपनीमध्ये विविध प्रकारचे प्रोडक्ट्स आहेत। त्यामध्ये जनावरांच्यासाठी, शेतीसाठी आणि स्वतःच्यासाठी सुद्धा औषधे आहेत। मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्ही सुद्धा शेतीसाठी किंवा स्वतःसाठी, जनावरांसाठी हा नेटसर्प कंपनीचे औषध वापरू शकता। तुम्हाला सुद्धा ही खूप फरक जाणवेल, त्यासाठी तुम्हाला सुद्धा खूप उत्पादन मिळेल। आता मला सुद्धा असं वाटते, हा एवढा एकच हात ह्या हरभरा म्हणजे एकदाच हा औषध फवारला आहे हरभऱ्याला, तेवढ्यातच हा हरभरा एवढा सुंदर असा रानभर पसरलेला आहे। असं बघताना असं वाटतं की इथं काही रान नाही, फक्त असं लॉन असल्यासारखं असं हरभरा पसरला आहे, रानभर असा हरभरा पसरला आहे। त्यामुळे मला खूप छान वाटतं आणि असं हरभऱ्याचं पीक कधीच असं आलं नव्हतं। आणि या नेटसर्प कंपनीचे मी आभार मानते की त्यांच्या कंपनीचे त्या औषधाच्या प्रोडक्ट्समुळे आमच्या शेतामध्ये खूप भरभराट झालेली आहे। खूप आता त्याला ज्यावेळी त्याची मळणी होईल त्यावेळी आम्हाला कळेल की त्याचा नक्की उपयोग छान प्रकारे झाला असेल। आणि मला खूप आनंद वाटेल हे सांगताना की याचं उत्पादन खूपच छान होईल। आणि तुम्हाला जर ही औषधे पाहिजे असतील तर तुम्ही आम्हाला कॉल करू शकता। आमचा मोबाईल नंबर आहे 9673 61 96 45।